कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सर्वांचा मानपान राखून पहिली बारी गेली का नाही मी, मग कशाला रक्तमान स्वच्छ करताय विनाकारण बुवा। आज तुम्ही संकटामध्ये आहात, तुम्ही आजारी आहात म्हणून कमी बोललो पहिल्या बारीमध्ये, पण बुवा आल्यानंतर मला आव्हान करतात, बुवाला 120चा करंट आहे, बोला 160चा दाखवतो तुम्ही आता याला कदमवांचा विषय कदम बघून घेतील कीबोर्ड कमी कर थोडं। बुवा माझा विषय तुम्हाला असा होता कारल्याच्या बारीमध्ये, अरे असा लंगडतो लंगड्या काकाना, शब्द मांडणी करते मी कशी केली हे तुमच्या गुरुना तुमच्या वडिलांना विचारा, की राधा नितांत तुझ्यावरती प्रेम करते, गुंजीवनामध्ये मी तुला भेटायला बोलते, पण काना एक मला गोष्टी सांग ना, बोलते बोलतो पण हा लंगड्या असा का लंगडतो काना, हा प्रश्न राधेनं कृष्णाला विचारलेला आहे। आणि मग तुम्ही मला शिकवायचं नाही, ही आधी माय तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही उत्तर देणार, लक्षात घ्या। मला म्हणायचं गवळीचं नाव काय म्हणून, वा नाव माहिती आहे, बोलणार नाही मी अजिबात, कमी लेखू नका बुवा, हे खेळ करत नाही खेळचं। हा आणि बुवा एकदम कोऱ्यामध्ये संदीप बुवा लागाय पाहिजे काय, पहिल्या बारीमध्ये मानपान दिला ना बुवा ना, बुवाच बोललो मी, अहो बुवा बोललो, आणि हे संदीप बुवा, अरे तू रे डांगे, अरे नामवंत शाळेत तुझ्यापेक्षा मोठे होऊन गेले बुवा, त्याने आयुष्यामध्ये या गोष्टी केल्या नाही, अहो संदीप बुवाच कर बुवा, काय तर समशील कळशील कल्पशील, हा म्हणून बोलतात। पहिलं म्हणतात मी दोघे जण उभे राहिले, सचिन संदीप, हा दोघांना पूर्ण उरे, अरे हा एकटा आमच्या चटल्या तरी बोल का, सचिन बुवा सोड, हा सचिन आहे, संदीप आहे, आणि मी आज बुवाने आई शपथ घेतली, मी आई शपथ घेतो बघा कशी बुवा बोलले, देवा शपथ, हा बुवा तापतील, पण मी तुम्हाला खरं सांगतो, आई शपथ देवा शपथ, कलगीतुरा उन्नती मंडळाचा मी चिठ्ठी मालक आहे म्हणून मी शांततेने बारी करतोय। बरेचसे कार्य केले आपण कुठला रे, माझ्या खिशामध्ये एका फुटणार नाही, मला तू तापवू नको, 220 साईडला राहिले, 360 करंट कसा दाखवतो, कसा दाखवतो म्हणून। आणि बुवानी उत्तम बारी केली, पण बुवांच्या अजून जोश काही गेला नाही, बुवा ताकद तरुणच आहे, पण असू द्या, आदरपणामध्ये बुवा आहे, आदरपणामध्ये बुवा आहे, बुवांच्या स्तवांची कठीण आहे, गवळीची आहे, गणाची सुद्धा आहे। बुवाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, कधीच बुवा साफ चुकीचं आहे, कारण प्रश्न विचारते मी 10 वेळा विचार करतो तेव्हा तुम्हाला प्रश्न विचारतो, आणि तुम्हाला ज्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं होतं कारल्यामध्ये ते तुम्हाला पटलं नाही, निद्रा आणि आळस आणि अक्काव आहे हे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं होतं, परंतु आता सुद्धा नवीन आणले, पण आज नाही बोलणार, 5ला झोपी मोठी आपली, आईच्या पण सांगितलंय बुवा पहिल्या बारी नसून असायची, म्हणून बुवा काय म्हणते बघा, पहिल्यासारखी किमान बुवाची गायकी राहिली जनात, पहिल्यासारखी किमान बुवाची गायकीच नाही, आणि शक्ती दुर्यात हा संदीप बुवाला अरे पुरे करतो, अरे किमान बुवा आई शपथ बारी करायची तुझी लायकी जनात, म्हणून अजून बात, अरे मला तापवू नको रे बुवा, आठवा जुने दिवस 19 जुलै कार्यक्रम केला होता, तू आण
घाण, ते अंड, तो पोळा, ते शेंड, कमी केलं बुवा मी आता. म्हणून काय म्हणते बघा, नको मारू फुकटच्या बाता, हाऊस पिटवी तुला मी घरी जाता जाता. अरे काव्य गीत रचना करतो मी स्वतः. अरे वेड्या परी वागू नको बुवा, हे आयोजक तुझ्या गावातलीच आहेत. हे आयोजक तुझ्या धुनावर मारतील कोणाचंही ऐकून जाऊ नको, भयकून उगाच दिवाना हिते होऊ नको. अरे दिलेल्या शब्दाला जागा वेगुआ, हे वचन कधी मोडू नको. हा गीताचा सामना आहे, शक्ती तुर्याचा मागे कधी वळू नको. आणि तुझ्या प्रत्येक शेरगीताला मी उत्तर देईन, कारण त्या खेळच्या शाही संधी मला कधी कमी समजू नको. निंदा करणे हे बुवा, चिमन बुवा, अहो बुवा, निंदा करणे लोकांचं महापाप आहे. संतांचा विषय त्यांनी गायला, मला सांगायचं नाही बुवा. अति माती अति घाई संकटात नाही. म्हणून काय म्हणतो बघा, निंदा करणे लोकांचे महापाप आहे. संत सज्जनांचा तुला दिलेला हा शाप आहे. अरे तू कितीही मला वाईट बोलची मन बुवा, ते तुला माफ आहे. पण एवढंच ध्यानात ठेव, तुझ्या बापाचा आणि बापाच्या बापाचा खापर पंजोप्याचा पण मी बाप. आवड मला ज्याची मी त्याला चांगलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आता बघा तापड बुवा, खरं खरं सांगतो याच्या बापाचं लपड. आता यांचे वडील भानू आहेत, भानू म्हणजे सूर्य. खरं खरं सांगतो याच्या बापाचं लपड. भानून बाईचं फाडलेत कपड. लपडेखोर हा बापूस याचा, लपडेखोर बापूस याचा. हाय लय बघा बायकाचो, असा देवेंद्रजी म्हणतो. देवेंद्र पण म्हणतो ना, देवेंद्रजी म्हणतो पक्का निघाला चमडी तो. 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 खरं सांगतो बापाचं लपड, भानूला बाईचं फाडलेलं कपड. खरं सांगतो बापाचं लपड, भानूला बाईचं फाडलेलं कपड. लपडे खोर बापूस याचा, लपडे खोर बापूस याचा. आहे हा बायकाचो, पक्का निघाला बायकाचो. अरे पैसा कमवा, पैशाने आपली झोळी भर. शेवटी खाली असतं ते आपलं गर्वाचं घर. तू कितीही तंगड्या आपटल्यास तरी तुझ्यापेक्षा आज या रंगमंची बाई होईल सर. अरे एक काम कर चिमन बुवा, शक्ती तुला सोड. चिमन फक्त तू न मन कर. बाई वाड्या वया लय हा शाना, बायांचा दिवाना. संधी साधून गप्प काम करतो,
घरात असून बायको याची मग बाहेरचे लफडे का करतो कैक जनीना नव तरुणीना कैक जनीना नव तरुणीना लाज वायाला वाड्यात आणतो ही माझी ती माझी माझी म्हणतो माझी म्हणतो माझी म्हणतो माझी म्हणतो माझी म्हणतो माझी म्हणतो असा विषय आहे, जुना विषय गो तुम्हाला माहिती आहे. म्हणून विनाकारण हा अजून देवगा महाराज डिडबिड बाना तो सुखाना बघा काराया वाकडं घेऊन आला माकडं ह्याला म्हणायचं काय. अरे कोण नाही माझी कमी करू शकत पोहा भले भले गेले. काराया वाकडं घेऊन आला माकडं आता ह्याला म्हणायचं काय. अरे स्वतःची बायको न टिकू शकला. बघा विषय चांगला आहे. स्वतःची बायको न टिकू शकला याला मर्द म्हणून की बाय. स्वतःची बायको न टिकू शकला याला मर्द म्हणून की बाय. स्वतःची बायको न टिकू शकला याला मर्द म्हणून की बाय. स्वतःची बायको न टिकू शकला याला मर्द म्हणून की बाय. स्वतःच्या बायकोचे संशय घेत असतो. रामा शेवटीला अग्निपरीक्षा द्यायला लावली. कोणाचंही ऐकून दोघांचं ऐकून तू माझा नाकास. पण मी पण एकच मुस्लिम होतो. राहुल म्हणतो तू मर्दा सारखा वाग. अशी असंख्य चाहते मंडळी माझ्या नातलग सगळी आलेली आहेत. मी तापलो पण व्हायच्या टायमाला हा वेळ नसतो. ओपनला ठेवा बुवांचा. आणि बुवा म्हणतात ना मी मोठा गीतकार आहे कवी आहे तर झोपी होऊ दे
दिवशी तोंडी होती तुझी माझी बघतो तुझ्या म्हणून काय नाही बघा मी लय वाईट आहे 360 करणं आहे गोवा किती बोलले 220च बोलले आणि गोवा हा 90च्या 90च्याच लायकीचा आहे गोवा 90चा करणं आहे गोवांचा तो पण त्याचा गल्ला आहे तो पण नाही कोण आता येईल फक्त बोल बच्चन अमिताभ बच्चन गोवा तुमचा आवाज गेल बघा तुम्ही पहिली चांगले आर्टिस्ट लोक आहेत कलाकार आहेत संगीतकार वादकारामध्ये आहेत कशाला बोलायला लावलं का बुवा मी अशी सालपडा करतो ना मागून बघून साफ माझी काय बॉडी नाही असं आहे पण तेवढी पण काढायची ताकद संधी मध्ये आहे म्हणून बोलतोय का शेवटचं गीत घेतोय बघा चांगला विषय होतो तुमच्यासाठी थोडा बरोबरच घेतो शुद्ध ठेव वा अंतराने बोलतोय आहे का शुद्ध ठेव म्हणते शुद्ध तुझी वाणी मी असं आहे तसं आहे बुवा मला कचका दाखवू नको शुद्ध ठेव म्हणते शुद्ध तुझी वाणी कल्पून आई जशी ते असते निर्मळ पाणी अरे तुझ्या मनातून अहंकाराचा झरा का वाहतोय जरी हात कटेवर ठेवून उभा राहतोय जरी हात कटेवर ठेवून उभा राहतोय तरी कर्म माणसाचे तू विठोबा तरी कर्म माणसाचे विठोबा तरी कर्म माणसाचे विठोबा
वतापे पण 5 तारखेला पण झोप येईल, लक्षात घ्या. गोवांची माझी 5 ऑगस्टला बारी आहे बोलून या ठिकाणी कालिदास हॉल. आणि खरंच हो, म्हणून या ठिकाणी काय चुकलो असेल, आजान माझं काय पामर आहे माझ्या पदरात द्या. तसे का हो, तुम्ही नितांत आम्हा दोन्ही कलाकारांमध्ये तुम्ही प्रेम दाखवलं. खरंच तुमचं आभार मानव तर कमीच आहे. माझी प्रथम पिढी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री गजानन.